सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार. तर आता लॉकडाऊन चालू आहे आणि स्ट्रीट फूडची सगळ्यांनाच आठवण येते. त्यासाठी आज मी इथे चायनीज पकोडा घरच्या घरी हा कसा बनवायचा ते टाकणार आहे. मुंबईमध्ये फेमस आहे हे, जागोजागी हा चायनीज पकोडा तुम्हाला मिळतो. याची रेसिपी एकदम सोपी आहे आणि झटपट त्याला आहे. घरच्या सामानमध्ये बनणारी आहे. मैदा आणि कॉर्नफ्लोअर यायला लागतं. तर रेसिपी आपण बनवायला चालू करूया. त्यासाठी काय साहित्य लागते ते इथे बघून घेऊया आपण. तर पत्तागोबी इथे चिरून ठेवलेला आहे मी. त्यानंतर कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे 1/4 कप किंवा 2-3 चमचे कॉर्नफ्लोअर लागतं. मैदा आपल्याला लागतो अर्ध्या कपापेक्षा थोडा जास्त. पत्तागोबीच्या अंदाजानुसार तुम्ही हे माप घ्यायचं आहे. मीठ घ्यायचं आहे चवीनुसार. बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि रेड फूड कलर घेतलेला आहे. माझ्याकडे जेल कलर आहे म्हणून मी जेल वापरते आहे. तुम्ही पावडर किंवा लिक्विड कलर वापरू शकता. पाणी एवढं लागणार नाही, फक्त 1 ते 2 चमचे पाणी इथे आपल्याला लागतं. त्यासोबत डार्क सोया सॉस पण इथे लागणार आहे. तर आता पत्तागोबी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे बारीक चिरलेली. त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि बेकिंग सोडा इथे घालून घेतलेला आहे 1/4 टीस्पून आणि याला मिक्स करायचं आहे. पाणी सुटतं याला लगेच. आणि आता कॉर्नफ्लोअर याच्यात घालून घेते आहे मी. 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर घालून घेतलेला आहे. त्यानंतर आता याला मिक्स करून घेते आहे मी. मीठ घातल्यामुळे पत्तागोबीला पाणी सुटतं. एक्स्ट्रा पाण्याची जास्त गरज पडत नाही. आता मैदा याच्यात घालून घेते आहे मी. अर्धा कप प्लस 1/4 कप. माझं पत्तागोबी जेवढा आहे तेवढा, त्यानुसार मी पाणी जेवढं लागेल त्या अंदाजाने मैदा इथे घालून घेणार आहे. याला प्रमाण असं काही नसतं, अंदाजाने तुम्ही घालू शकता. आणि आता मैदा घातल्यानंतर याला मिक्स करायचं आहे. सोबतच रेड जेल कलर इथे मी टाकून घेते आहे. तुम्ही फूड कलर वापरू शकता, पावडर कलर किंवा लिक्विड कोणताही. आणि आता थोडंसं मिक्स करून घेते आहे. एकदम 1 चमचाच पाणी मी इथे घालणार आहे. 1 ते 2 चमचे. जास्त पाणी लागत नाही कारण याला ऑलरेडी पत्तागोबीला परत पाणी सुटतं. तर एवढंच पाणी मी इथे वापरणार आहे. उलटं यामध्ये अजून आपल्याला मैदा ॲड करावं लागेल. एवढं पाणी पत्तागोबीला सुटतं. तर आता याला पूर्ण मिक्स करून घेते. एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. चायनीज पकोडे रेड कलरचे असतात म्हणून रेड कलर घातलेला आहे. तुम्हाला कलर आवडत नसेल तर तुम्ही बीटरूट इथे घालू शकता. बीटरूटचं ज्यूस काढून याच्यात घालू शकता किंवा बीटरूट खिसून घालू शकता. तर सगळं आता परत थोडंसं मैदा घालून मी आता इथे एकजीव करून घेतलेलं आहे नीट. आणि आपलं पीठ आता थोडंसं 10 मिनटं आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटानंतर आता चांगलं भिजलेलं आहे, फुगलेलं आहे सोड्यामुळे व्यवस्थित. आणि आता पकोडे बनवण्यासाठी चालू करूया. तेल गरम करत ठेवलं होतं. त्यामध्ये तुम्हाला हव्या त्या आकाराचे इथे पकोडे तुम्ही इथे बनवून घ्यायचे आहे. स्मॉल साईजचे, मोठ्या साईजचे, मीडियम साईजचे. आणि याला हे लगेच वरतून तळले जातात म्हणून लगेच काढायचे नाही. याला 7 ते 8 मिनटं व्यवस्थित मीडियम लो फ्लेमवर इथे तळून घेतलेलं आहे. पूर्ण आतमध्येपर्यंत तळल्या गेलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे, नाही तर कच्चं राहू शकतं आतमध्ये. आणि आता पकोडे बनवून इथे तयार झालेले आहे. सर्व करून घेऊया आपण. सर्व करण्यासाठी नॉर्मलच डिश मी इथे घेतलेली आहे, जशी बाहेर आपल्याला मिळते तशी. त्यावर चटणी इथे घरची बनवली आहे मी, ही पकोड्याची चटणी. आणि घरी चटणी बनवून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता 8 दिवस. सोबतच पत्तागोबी इथे घालते आहे. आणि अवेलेबल असल्यास तुम्ही तळलेले नूडल्स, फ्राईड नूडल्स इथे घालू शकता याच्यावर. आणि गरमागरम तुमचे चायनीज पकोडे घरच्या घरी बनवून तयार आहे. स्ट्रीट फूडची सर्वांनाच आठवण येते आहे. पाणीपुरीची म्हणा किंवा पकोड्याची म्हणा, सगळ्यांनाच आठवते. त्यासाठी ही रेसिपी मी इथे आज टाकलेली आहे. रेसिपी आवडली तुम्हाला तर नक्की तुम्ही करून. आणि चायनीज चटणीची ही रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला बनवून दाखवेल ही रेसिपी. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सोबतच मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता स्टे होम, स्टे सेफ. घरी राहा आणि घरातच असं नवीन डिश बनवून. तोपर्यंत भेटूया पुढच्या एक छानशा अशा वेगळ्या नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.